शेअर करायची आहे। मस्त बाप्पा पण विराजमान झाले आहेत। मस्त सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यामुळे तुमच्या सगळ्यांचा छान मला सपोर्ट भेटला माझ्या या कुकिंग जर्नीमध्ये। असेच सोबत राहा आणि अजून मस्त नवनवीन रेसिपी आपण सोबतच बनवूया। थँक्यू। तुम्हाला या व्हिडिओमध्ये आमच्या बाप्पाचं सेलिब्रेशन, आमच्याकडे 1.5 दिवसाचा बाप्पा विराजमान झाला होता, पण बाप्पा येण्याआधी माझी असलेली पूर्वतयारी आणि माझी हरतालिकेची पूजा सोबत आमच्या कॉम्प्लेक्समध्ये 3 दिवसाचा बाप्पा विराजमान झाला होता। आम्ही केलेली धमाल हे सगळे क्लिप्स बघायला भेटणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। गणपती बाप्पा मंगल मूर्ती। गणपती बाप्पा मंगल मूर्ती। इकडे वीरने छोटा त्याचा ठेवला होता आयडल घेतलेला गणपतीचा पूजेसाठी, तो त्याने घेतला आहे। हा तुम्ही विसर्जनाचं बघता आहात हे क्लिप।